नमस्कार, आरवी किचन या चॅनलमध्ये मी आरवी तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते। आज आपण अत्यंत सोप्या पद्धतीने क्रिस्पी भेंडी कशी बनवायची हे पाहणार आहोत। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। क्रिस्पी भेंडी बनवण्यासाठी येथे मी पाव किलो भेंडी स्वच्छ धुवून पुसून घेतली आहे। आता ही भेंडी आपण कापून घेऊया। भेंडीचा वरचा देठ व खालचं टोक कापून घेऊया व भेंडी उभी 5 ते 6 पार्टमध्ये कापून घेऊया। भेंडीतील बिया जास्त मोठ्या असतील तर त्या काढून टाकाव्यात आणि भेंडी खूपच कोवळी असेल तर त्यातील बिया काढून टाकण्याची गरज नाही। भेंडी जास्त मोठी असेल तर त्याचे आडवे 2 तुकडे करून घ्यावेत व भेंडी अशा प्रकारे उभ्या 5 ते 6 पार्टमध्ये कापून घ्यावी। तर येथे मी अशा प्रकारे भेंडी कापून घेतलेली आहे। अशाच प्रकारे सर्व भेंडी कापून घेऊया। तर इथे तुम्ही बघू शकता सर्व भेंडी मी उभी कापून घेतलेली आहे। भेंडी क्रिस्पी त्याचबरोबर खमंग होण्यासाठी त्यामध्ये काही मसाले ॲड करूया। पाव चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा धना पावडर, चवीनुसार मीठ, 2 चमचे बेसन। आता हे सर्व मसाले व बेसन भेंडीला कोट होण्यासाठी यामध्ये 1 चमचा लिंबाचा रस घालूया। आता हे मसाले व बेसन भेंडीला चांगल्या प्रकारे कोट करून घेऊया। तर इथे तुम्ही बघू शकता बेसन व मसाले भेंडीला चांगल्या प्रकारे कोट करून घेतलेले आहेत। आता ही भेंडी आपण तळून घेऊया। भेंडी तळण्यासाठी येथे मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे। आता ही भेंडी अशा प्रकारे कढईमध्ये सोडूया। तर येथे मी 2 पार्टमध्ये भेंडी तळून घेणार आहे। एकाच वेळी सर्व भेंडी कढईमध्ये सोडली तर भेंडी कुरकुरीत होत नाही। भेंडी तळताना तेल खूप गरम करून घ्यावं व मीडियम टू हाय फ्लेमवर भेंडी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यावी। तर इथे भेंडी क्रिस्पी होईपर्यंत तळून झालेली आहे। आता ही प्लेटमध्ये काढून घेऊया। आता अशाच प्रकारे मी इतर राहिलेली भेंडी देखील तळून घेते। तर येथे आपली क्रिस्पी व खमंग अशी भेंडी खाण्यासाठी तयार झालेली आहे। तर तुम्ही अशा प्रकारे क्रिस्पी भेंडी नक्की ट्राय करून पहा आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा व बाजूचं बेल बटन दाबा, म्हणजेच तुम्हाला माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन भेटेल। धन्यवाद।